पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. राज्याचे मुख्यमंत्री सावंतवाडीला आले होते आणि आम्ही सगळेजण किंवा सावंतवाडीकर सगळेच जण त्यांच्या दौऱ्याची, त्यांच्या आगमनाची, ते काय बोलतात याची सगळ्यांची उत्सुकतेने सगळेजण वाट बघत होते. आणि काल ते आले. 40 मिनिटांचा कार्यक्रम झाला आणि बरीच उद्घाटनं झाली त्या कार्यक्रमामध्ये. आनंद आहे, चांगली उद्घाटनं झाली. सगळ्यांना नेहमीच असं वाटतं की खूप उद्घाटनं होतात पण पुढे काही होत नाही. पण यावेळेला आपण अपेक्षा करू की उद्घाटनं झालेली आहेत चांगली, तर ती कामं लवकरात लवकर होतील अशी अपेक्षा तर करूयात. आणि नक्कीच आपण या अपेक्षामध्ये वाट बघूयात काही दिवस की ही झालेली उद्घाटनं लवकरच पूर्ण होतील. खरं तर मला सांगावंसं वाटतंय की आम्हाला सर्वांनाच एक खंत वाटते की आपले कोकणचे विद्यार्थी जे 10वी 12वी मध्ये नेहमीच टॉपला असतात. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रात पहिला असतो, म्हणजे अभिमान वाटावी अशी ही गोष्ट आहे. पण 10वी 12वी झाल्यानंतर त्या मुलांच्या करिअरच्या दृष्टीने काही ठोस पावलं उचलायला पाहिजे. त्यांना रोजगार निर्मिती व्हायला पाहिजे किंवा त्यांना करिअर पुढे कशा करिअरच्या वाट्यात असतात, UPSC MPSCच्या माध्यमातून कसे ते अजून घडतील किंवा अजून बरेच या विद्यार्थ्यांसाठी करता येण्यासारखे आहे. पण कालच्या सभेमध्ये तसं काही दिसलं नाही की त्यांनी काही अशी घोषणा केली नाही की विद्यार्थ्यांसंदर्भात. कारण कोकणचा विद्यार्थी हा नक्की देशामध्ये नावलौकिक करू शकतो आणि त्या पार्श्वभूमीवर आम्हाला सगळ्यांना त्याची अपेक्षा होती. पण त्याबद्दल आम्हाला ती खंत वाटते की तसं काही झालं नाही. विद्यार्थ्यांच्या बाबतीत झालं. त्याच्यानंतर आपण बघतो की आपलं कोकण हा इको सेन्सिटिव्ह झोन आहे. पण हा इको सेन्सिटिव्ह झोन असताना काही जसं आदरणीय पवार साहेबांनी चांगला विचार करून कोकणसाठी की इको सेन्सिटिव्ह झोन असल्यावर आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. 100% अनुदान फलोत्पादन योजना असेल, म्हणजे भाई जेव्हा मंत्री होते त्या काळातच त्यांनी ही योजना राबवली आणि त्याचा सर्वसमावेशक सगळ्यांना त्याचा उपयोग झाला. खरं तर ह्या अशा योजनांमुळे प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत माणसाला त्याचा उपयोग झाला. म्हणजे पूर्वी जो मुंबईमधला भाऊ आहे तो मनी ऑर्डर करायचा तेव्हा ह्या शेतकऱ्यांना पैसे मिळायचे. पण ही योजना आल्यानंतर प्रत्येक जण सदन झालं, प्रत्येकाच्या हातात पैसा आला. अशी सर्वसमावेशक किंवा सर्वांना बरोबर काहीतरी फायदा होणार असं काहीतरी ठोस पाहिजे होतं. पण तशी काही योजनेचं घोषणा केलेली दिसत नाही. जसं काही टेक्स्टाईल पार्क आपण करू शकतो, मोठ्या प्रमाणात महिलांसाठी उद्योग वगैरे उभारू शकतो किंवा बरेच गोष्टी IT पार्क करू शकतो आपण, जिथे म्हणजे कोकणच्या निसर्गाला धक्का बसणार नाही. अशा अनेक गोष्टी आहेत करण्यासारख्या, पण तसं काही होताना दिसलं नाही. आपण बघतो की ज्या भागामध्ये सलग 2-3 वर्ष जे करतात ते बरंच काही आपल्या भागासाठी करतात, पण असं काही इथे झालेलं दिसत नाही. उद्घाटनं झाली, काही उशिरा का होईना उद्घाटनं झाली आणि ती लवकर होईल या अपेक्षेने आपण पुढे वाट बघूयात. खरं तर आपण किती दिवस बघतो, आम्ही सर्वजण ऐकतो की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल किती दिवस होणार, पण त्याचं ते तिढा काही अजून सुटलेला दिसत नाहीये. त्याच्याबद्दल पण काही ठोस झालेलं नाहीये. कारण कोकणच्या जनतेचा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आरोग्य. कितीतरी लोक बांबोळीला जातात, अर्ध्या रस्त्यात निम्मे जण जातात, किती जण कोल्हापूरला, पुण्याला अशा ठिकाणी जातात. पण खरं कालच दवाखान्याचं जे उद्घाटन झालं ते आज बंद आहे. म्हणजे ही शोकांतिका आहे. आपल्या सावंतवाडीकर असतील सगळेजण आशेने बघतायत की आमच्या आरोग्यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे, आमच्या मुलांच्या रोजगारासाठी काहीतरी ठोस पाऊल उचललं पाहिजे. पण असं काही झालेलं दिसत नाही. त्यामुळे खूप निराशा सगळ्यांची झालेली आहे. खरं तर रेल्वेचे विषय म्हणजे आपण म्हणतो की पर्यटन विकासाला चालना देण्यासाठी कोणतीही संधी सोडणार नाही असं मुख्यमंत्री महोदय म्हणाले. संधीचा फायदा तर तुम्ही घेतच आहात प्रत्येक वेळेला जो त्याची. पण आता काय म्हणायचे की तुम्ही समजा हा विषय सावंतवाडीकरांच्या जिव्हाळ्याचा आहे. जर पर्यटन वाढवायचं असेल तर रेल्वे थांबल्या पाहिजे, टर्मिनस काम सेकंड फेज सुरू व्हायला पाहिजे किंवा आहे त्या रेल्वे तरी थांबल्या पाहिजेत. पण त्याच्यासाठी कुणीही आवाज उठवला नाही, कुणी मागणी पण केलेली नाहीये. आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हे जरी राज्य लेवलला नसेल पण तुम्ही एक प्रतिनिधी राज्याचे म्हणून तुम्ही मोदी साहेबांकडे किंवा पंतप्रधानांकडे मागणी करू शकता, रेल्वे मंत्र्यांकडे मागणी करू शकता, त्याच्यासाठी पाठपुरावा करू शकता. पण त्याचा साधा उल्लेख सुद्धा करताना दिसला नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत आणि आमच्या सगळ्या सावंतवाडीकरांची खूप निराशा झालेली आहे. खरं तर आज 7 जून, आज पाऊस पडतो, पण
सावंतवाडी मतदारसंघाची निराशा झालेली आहे. आज 7 जून खरं मिरगाचा पाऊस आज पडतो, पण कालच आम्हाला घोषणांचा पाऊस म्हणजे कालच घोषणांचं मिरग आम्हाला मिरगाचा पाऊस बघायला मिळाला. म्हणजे सर्व लोकांना आम्ही काल तो घोषणांचा मिरगाचा पाऊस बघितलाय. आज तर पडला नाही ती गोष्ट वेगळी, पण असं हे कालचं मुख्यमंत्र्यांचं जे सभा झाली त्याच्यामध्ये ज्या मागण्या जे काही झालं ते अशा पद्धतीने झालं आणि आमची सर्वांचीच घोर निराशा झालेली आहे. तर या संदर्भात आता बघू, पुढे आपण वाट बघूयात, वेट अँड वॉच. आणि आधार अभियान म्हणतायत, ते आधार म्हणजे शासन आपल्या दारी असं ते म्हणतायत, पण शेवटी ते पुढाला जावं लागणार आहे लोकांना. आता आम्ही आधार अभियान बरेच वेळा आमच्याकडे घेतले, आम्ही आमच्या स्तरावर प्रत्येक गावागावामध्ये आम्ही ते राबवलं, पण आता सत्ता असताना सगळं असताना तुम्ही घरोघरी जा ना, मग ती यंत्रणा राबवली पाहिजे, प्रत्येक गावात केलं पाहिजे, गावातल्या लोकांना पुढाला जायचं, तिथे परत लाईनमध्ये उभं राहायचं, हे कुठेतरी चुकीचं दिसतंय. म्हणजे आमच्या लोकांची किती हाल करणार, किती त्रास होईल या सगळ्या गोष्टीचा. तर हे पण कुठेतरी थोडंसं त्याच्यात दुरुस्ती करून कसं आधार अभियान घरोघरी पोहोचेल हे पण थोडंसं केलं तर बरं होईल असं मला वाटतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.